करता येईल, करायला काय अडचण आहे, जरूर करू. खरं म्हणजे पंजाबची संस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती यांचा 750 वर्षाचा संबंध आहे. आणि ज्या प्रकारे संत नामदेवांनी या ठिकाणी येऊन इथली संस्कृती ही एक प्रकारे समृद्ध केली, त्याचप्रमाणे गुरु गोविंद सिंगजींनी देखील महाराष्ट्रामध्ये नांदेडमध्ये आपल्याला कल्पना आहे की फार मोठं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे, आपली संस्कृती समृद्ध केलेली आहे. आणि तसा विचार केला तर या देशाला परकीय स्वातंत्र्यातनं सोडवण्याकरता दक्षिणेमध्ये मराठ्यांनी आणि उत्तरेमध्ये सिखांनी जे कार्य केलेलं आहे ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मला असं वाटतं की या साहित्य संमेलनामुळे खूप मोठ्या प्रमाणात दोन्ही संस्कृती पुन्हा नव्याने जवळ येत आहेत. आणि आत्ताच मला पंजाबचे उपमुख्यमंत्री असं म्हणाले की त्यांची इच्छा अशी आहे की दरवर्षी अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, अशा प्रकारचं त्यांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे, जी खरोखर स्वागतार्ह आहे. त्याचा निर्णय उचित वेळी करू, पण मला असं वाटतं की पंजाबने खूप चांगलं स्वागत या साहित्य संमेलनाचं या ठिकाणी केलं आहे.